नमस्कार मित्रांनो, श्री सिंपल कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण तिळगुळाच्या वड्या पाहणार आहोत। त्यासाठी तीळ, किसलेला गूळ, दाण्याची कूट, सुक्या खोबऱ्याचा कीस, वेलची पूड आणि तूप। कढईमध्ये आपल्याला इथे तीळ मंद आचेवरती गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे आहेत। चांगले परतून घ्या। गॅस एकदम मंद ठेवा आणि आपल्याला इथे गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे आहेत। तीळ चांगले भाजून झाले की आपल्याला इथे गार करून घ्यायचे आहेत। गार झाल्यानंतर आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर कूट करून घ्यायचं आहे। तुम्ही हे खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता। मी इथे जाडसर तिळाचे कूट करून घेतले आहे। त्यामध्ये आपल्याला दाण्याचे कूट मिसळून घ्यायचं आहे। कढईमध्ये आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे। गुळामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे। नंतर त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे। मिश्रण चांगले मिक्स करून घ्या। गूळ चांगला विरघळेपर्यंत आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे। चांगला व्यवस्थित असा पाक बनवायचा आहे। पाकाला बुडबुडे आल्यानंतर गॅस बंद करून घ्या आणि त्यानंतर वेलची पूड घालून घ्या। नंतर तिळाचे मिश्रण आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे। चांगले एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही इथे पाहू शकता आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालं आहे। नंतर चौकोनी ट्रेमध्ये आपल्याला तूप लावायचं आहे। त्यामध्ये मिश्रण गरम असतानाच मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि चांगले हात थापून घ्यायचं आहे। वरतून आपल्याला सुक्या खोबऱ्याचा कीस घालायचा आहे। नंतर गार झाल्यानंतर आपल्याला इथे वड्या चौकोनी वड्या करून घ्यायच्या आहेत। तुम्ही इथे ड्रायफ्रूट्सही वापरू शकता। तुम्ही इथे पाहू शकता मी चौकोनी वड्या करून घेतल्या आहेत। ह्या गार झाल्यानंतर आपल्याला इथे वड्या एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत। इथे आपल्या तिळगुळाच्या वड्या तयार झाल्या आहेत। तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद।